मनाचे खेळीचे मेलेची थेरा येड्या सारी रविवारी नेरीचे वांदे झाले मागे हाडलेली मगे खारी चमारी हा ह्याच्या वांगड गावातला हिचो उपास तापच हा बुधवारी रविवारी रवा मटन मशाविना ह्याच्या वांगड गावातला हिचो उपास तापच हा बुधवारी रविवारी रवा मटन मशाविना हिचो उपास तापच हा किती जरी मटन मागू खात शाकाहारी ना कोणाक सांगू इले जरी पाहुणे तरी हिच्या पुढे कशी कोंबडी टांगू मागे काय जा कर्म केला ह्या जलमात भोगूचा इला मित्र वांगडाला पण खाल्ला मगे काय जा किचाट झाला केलं मर्मगे आता मित्र किलेशात कित्या तो येता किलेश तुझो बायको तुझी तुझा तू काय ता निस्तारून घेवा तेव्हापासनाचे हात जोडले तोंडाचे चोचले कमी केले गावात पुढ्याचा गप खायचा तिखट मानून रेमटवायचा हा ह्याच्या वांगड गावातला हिचो उपास तापच हा बुधवारी रविवारी रवा मटन मशाविना ह्याच्या वांगड गावातला हिचो उपास तापच हा बुधवारी रविवारी रवा मटन मशाविना हिचो उपास तापच हा